गरम पाण्याने शेकवला ना पाय की लगेच गरम पट्टी बांधायची. तेवढा तो पाय म्हणजे गरम राहतो ना, गरम राहतो, ऊब येते ना पायाला. आणि तुम्ही आता समजा आता 3 दिवस मी मम्मी रेसिपी टाकली नसते किंवा व्हिडिओ अपलोड केला नसता तर त्यांना डाऊट पडलाच असता ना. होय, म्हणून मी तुम्हाला कसं बनवणार मी. म्हणून मी तुम्हाला सर्वात आधी पहिला सांगतोय, म्हणजे पहिला सांगून दिलंय व्हिडिओ थ्रू की मम्मीला असा प्रॉब्लेम झालाय म्हणून आम्ही रेसिपी नाही टाकू शकत किंवा असं काय करू नाही शकत. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही. तुम्ही व्हिडिओचा टायटल तर वाचलाच असेल. आज आपल्या मॅडमनी मोठं काम केलेलं आहे. आज कोणती रेसिपी बनवली होती तू. मिसळ पाव. आता ती मॅडमनी काय केलंय बघा, दाखव तुझा लेफ्ट पाय. लेफ्ट पाय त्याला आम्ही गरम पट्टी बांधली, दिसते तुम्हाला. दुखते ना बापू. हा, मग काम तशी करणार तर मी मारणार ना. लेफ्ट पाय आणि लेफ्ट कंबर ना. इकडे कमरेला जरा लागलंय. हे इन्सिडेंट मी तुम्हाला सर्वांना वॉर्निंग देतो. कधी पण बाथरूम मध्ये जाल, स्लिपरी असेल, साबण असेल, कोण आंघोळ करून बाहेर येत असेल तर साबण असेल, अशी इन्सिडेंट मी किती ऐकलेत. आणि हे बघा एक मोठे इन्सिडेंट करून बसले. तुम्हाला मला नाही वाटत 3 दिवस मी यांना रेसिपी बनवू देणार नाही. मला नाही वाटत तिला उभी राहू शकते, उभी राहू शकते, पण ते जास्त लोड पडते तिच्या कंबरवर. तुम्हाला सुद्धा हे सांगायचं मला व्हिडिओ बनवून की जर वॉशरूम मध्ये स्लिपरी असेल, घसरत असेल, आंघोळ करून बाहेर आला तर तरी एक पाणी टाका आणि त्याला स्लिपरी करू नका. कधी तर आपलं पादर असं टाकत पाय ठेवतो नाही असं म्हणजे वॉशरूमच्या बाहेर जसं आपण टाकतो ते सुद्धा स्लिपरी होतं. तिकडे असे रिस्क चान्सेस जास्त पडण्याचे. तुम्ही सुद्धा काळजी घ्या. तो जर बोलत राहतोस का मला पेज बनवतो. आता जे तुझ्यावर इन्सिडेंट झालं ते सर्वांना आपल्याकडे मोठा प्लॅटफॉर्म आहे, 20,000 माणसं ऐकतात, ते सुद्धा अवेअर होते ना. आपण त्या चुकीपासून स्वतःची चुकीला वाटणं पाहिजे, चुकीपासून शिकायचं इकडे. आता इकडे बघा 3 दिवस तर मी काय रेसिपी दाखवणार नाही तुम्हाला. औषध दाखवलं म्हणजे तुम्हाला शिक्षण करून मेडिकल केला की नाही. औषध आणलेलं आहे, मला म्हणलेलं आहे. आता ते गरम पट्टी पहिला गरम पाण्यात ठेवलं होतं, 2 वेळा ठेवावं लागलं गरम पाण्यात. ते पायाला इथून आहे ना इथून अशी फूट लागते, पाय फुटतोय, करंट लागत असेल ना. पण असंच मी कपडे धुवायला गेली ना तर बाहेर दरवाजाची कडीचा आवाज आला म्हणून मी पटकन बाहेर येत होती तर घसरली. साबणाचाच होता ना ते सगळं. आणि मग मला आवाज आला, आवाज दिला. आता हाच इन्सिडेंट मी तुम्हाला सॅड मोड मध्ये नाही सांगत आहे. कशाला आपण कोणाचा मूड ऑफ करायला पाहिजे. जेवढं आपण सुद्धा हॅपी राहू ना तेवढं ती लवकर रिकव्हर होईल. आता नाही मी घेऊन बसलो, मम्मी मम्मीला मी काय करू. अशा वेळी मी काय करू शकतो. काय खाणार तू. पेज वाटलेलंच. कधी पण मम्मीला असं काय झालं ना की मम्मीला पेज पाहिजे. मी आपले तांदूळ घेतले पेज बनवायला. आता हे तांदूळ मी 3 वेळा धुवून घेतो. जरा ह्याच्यातलं पाणी जरा पूर्ण निघून जाऊ द्या. आणि इथे बाहेर जायच्या अगोदर अजून एक काम आहे. मम्मीसाठी गरम पाणी करावं लागेल आता ते पाय शिकवण्यासाठी. आता जे आपण तिकडे तांदूळ घेतले होते, तांदूळ 3 वेळा धुतले मी. आता याला आपण कपड्यावरती सुकवून घेऊया ना मम्मी. एवढी पेस्ट बास होईल तुला याची. खूप झाले, 3-4 दिवस पुरे. हे बघ, असे तांदूळ 3-4 वेळा स्वच्छ धुतल्यावर असे पसरून ठेवायचे चांगल्या कपड्यावर, सुक्या कपड्यावर. आणि फॅन खाली ते पूर्ण सुकले पाहिजे, पूर्ण सुकले पाहिजे ते. कारण आपल्याला ह्याच्यानंतर मिक्सरला लावायची, भरडी बनवायची. त्याला आपण हिंदीमध्ये गंजी म्हणतो. तुम्ही विचाराल की आम्ही दोघं इकडे आहोत तर दिल कुठे आपली. दिसली का दिल. दिल बिझी आहे साफसफाई मध्ये. मी तुम्हाला असं काय सांगतो, अशी हॉट बॅग कोल्ड बॅग थेरपी तुम्ही करू शकता. कधी तुमची कंबर पण दुखत असेल, कधी कधी तुम्हाला हे पण सांगतो बघा, हा एरिया सुद्धा दुखतो मम्मी कधी कधी. आता मी लॅपटॉपवर 2-3 तास जेव्हा कंटिन्यू एडिटिंग करतो ना असं बघत तर हे माझा कधी कधी एरिया पकडला जातो, ट्रपेजियस एरिया. त्यासाठी आपण कधी कधी हॉट बॅग ठेवू शकतो, कधी कधी कोल्ड बॅग ठेवू शकतो. तर तुम्ही मला टिप्स द्या, मी काय करू, एक्स्ट्रा काय करू शकतो. आणि एक आहे की जो माणूस आजारी आहे ना, जरी त्याला सर्व गोष्टी नॉलेज असली तरी ते काय करणार नाही. बरोबर. गरमपट्टी एकदम छान पाणी गरम केला नाही, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचा. जरा हे कर आणि मग मी शिकवते. तुला पेज बनवायची आहे ना. आणि आता आंघोळीच्या वेळी तू आपल्या कमरेवरून पण शेकायला आंघोळ करताना कमरेवर पाणी ओतते. गरम पाण्याने शेकवला ना पाय की लगेच गरम पट्टी बांधायची. आता 3 दिवस मी मम्मी रेसिपी टाकली नसते किंवा व्हिडिओ अपलोड केला नसता तर त्यांना डाऊट पडलाच असता ना. म्हणून मी तुम्हाला सर्वात आधी पहिला सांगतोय, म्हणजे पहिला सांगून दिलंय व्हिडिओ थ्रू की मम्मीला असा प्रॉब्लेम झालाय म्हणून आम्ही रेसिपी नाही टाकू शकत किंवा असं काय करू नाही शकत. नाही तर दाखवायची काही गरज नव्हती. नाही तर आम्ही तर दाखवलंच नसतं. आणि माझ्याकडे थोडे रेसिपीचे स्टॉक पण नव्हते यावेळी, कारण मी माझ्या जॉबमध्ये पण बिझी होतो. मला अशी कमेंट येतात की तू जॉबला जातो की. मी माझा जॉब पण करतो वेगळा आणि मम्मीची अशी हेल्प पण करतो. तुला पाय एक्सटेंड होतो का, पाय लांब होतो.
लांब होतो पण जरा कम्प्लीट दुखतो इकडे. आणि आता त्या कोविडमुळे ते डॉक्टरकडे व्हिजिट द्यायची पण आम्हाला भीती वाटते. होईल रिकवर, फक्त तिला जरा आराम पाहिजे. आणि त्या निमित्ताने तिला आराम भेटला नाही तर तिला आराम नाही भेटत. आता जरा असं बॅड वरती पण ते मला रेसिपी बनवायला आवडतात ना. आता तुम्हाला अजून दाखवतो. इथे बघा काय केलं मी. तुम्हाला आवडलं का हे? बघा कसं वाटलंय. आणि ते काय लावलंय मम्मी सांगते. मोराची किसळ. आता एक राहिला, एक दांडा राहिला. तो एक दांडा इकडे आहे, तो लावायचा आहे. आणि तुम्ही विचाराल तिल. चला त्या निमित्ताने आपल्याला ब्लॉग्स तरी बनवायला भेटले. नाही तर ब्लॉग्स खूप दिवस गेले नव्हते ना मम्मी. दिल इकडे तोंड दाखव. दिल तोंड दाखव, तोंड दाखव. हा हे बघा आमची क्यूट दिल. बघा बघा किती क्यूट दिल आहे आमची. बघा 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 दिसली आमची दिल तुम्हाला. दिलू मी बाहेर बसते त्यापासून ती तिथे खुर्चीवरच बसून आहे. दिल तू आवाज दिला असेल तशी तिला पण माहिती पडला असेल ना मम्मी काहीतरी. मग ती पण धावत नाही आली तुझ्या पाठोपाठ. जेव्हा मेन माणूस आजारी पडतो तर हे सर्व काम मम्मी करायची. ते सर्व काम आपल्याला करावं लागेल. आता 1.5 तास झालेला आहे. बरोबर मम्मी चेक कर तांदूळ सुकले की नाही. तांदूळ सुकायचे आहेत पण तू जराशे आहेत ना ते थोडेसे लाव आता पुरती. हे असे एवढे घे जराशे आणि लाव मिक्सरला. आणि मला जरा कमेंट मध्ये सांगा, माझ्या जागी तुम्ही असतात तर आपण अजून काय करू शकतो अशा वेळेला. कारण मला पण सर्व इन्फॉर्मेशन नाही ना मम्मी, बरोबर ना. असं अजून काय करू शकतो तू सांग. काय करू शकतो आता. मी मलाच बरं नाही तर मी काय करू शकत नाही. मी आता बसूनच राहणार ना. आता हे मिक्सरला लावायचे आपल्याला. मिक्सर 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 तर मिक्सरला लावून झालेलं आहे. मला मिक्सर वरती ठेवायचं आहे. आता आतमध्ये बघा केवढं बारीक केलेलं आहे मी. आता तुम्हाला दाखवतो बघा. एकदम फाईन केलंय बघा पूर्ण. मैडम जी चेक करो. बरोबर आहे. अशी रव्यासारखी बारीक भरडी करायची. आणि ते कसं मी बोलते ना नेहमी मिक्सर कसा फिरवायचा. सर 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 करत फिरवायचा. मॅडम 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 करत नाही फिरवायचा. नाही सर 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 करत फिरवायचा. तू मला चिडवतोस काय. मग कोणाला चिडवायचं. आणि मला बरं नाही वाटत आहे ना. आता इथे बघा पाणी जरा मी कोमट गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यात ही बैरडी टाकायची आपल्याला. इथे मी गॅस पूर्ण फास्ट ठेवलेला आहे. तर आपल्याला डवलं तर त्याचा पेस्ट बनवायचे पूर्ण. आता तिथे गरम करत ठेवलं ढवळतोय टाइम. इथे आपली दिल बघा. इथे मॅडम बघा. मम्मी कोरोना तर एवढा आपण कोरोनातून वाचलो आणि बाथरूम मध्ये फसलो. पेस्ट झाली का तुझी. बनते बघा अशी पेजला बॉईल येईल. आपण ठेवलंच राहायचंय. 10-15 मिनिटं तर लागणारच. आणि त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचंय आणि मग थंड करून बाहेर आणायची. आता इथे बघा आपली पेज बघा सारखी ढवलत राहायची. जरा काम सुद्धा केलं पण मध्ये मध्ये इकडे ढवलत राहायची. कारण आता गॅस स्लो केलाय. फास्ट स्लो करायचं. कारण फास्ट असेल ना अशी वरती पण येते बघा पूर्ण वरती. तुम्हाला दिसत असेल आता ही थिक झाली बघा थिक. आता आपण जरा असं मीठ घेतलं इकडे. मीठ टाकूया. आता इथे बघा मीठ टाकून 1 मिनिट झाले. मी चांगलं ढवलून घेतलंय. आता मी आपला गॅस घालवतो. आता याला थंड करायला लागेल आपल्याला. एक्झॉस्ट बंद. आता इकडे बघा मी काय केलंय. पाणी भरून घेतलंय कारण आपण एवढी पेज थंड करायची आहे. खाली पाणी असल्यामुळे ते लगेच थंड होईल. कमी झोप कशी चालली आहे. सुटक्या झोप लागते ना. दुखतंय ना त्याच्यामुळे झोप नाही लागत. पहिले दिवस तर खूप दुखणार. आणि आमची दिल बघा. दिल सर्व शानी कॅट कोणाची आहे. आमची आहे दिल. मला पेस्ट बनवली
मी पण पेज पिणार आहे ग्लास. तू पण पेज पिशी. आणि जेव्हा परत तुला पेज लागेल तेव्हा परत फ्रेश बनवूया. दिल, कारण आता बर्डी तर आहे ना. दिल, हो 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 हो, चल दिल एक्सरसाइज करूया. तुझी कमेंट आलेली की तू जाड झाले, जाड, तर तुझी एक्सरसाइज करूया. बघा आमची दिल खूप खेळते. गेली. आता तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. संध्याकाळ झालेली आहे. झाडं, नाईट, पूर्ण आमच्या इकडे ते लॉकडाऊन रोजच असं वाटतं, कारण सर्व घरं बंदच असतात. हार्डली कोण तुम्हाला दिसेल इकडे येता जाताना. या एरियामध्ये कमीच फिरतात माणसं. ही चांगली गोष्ट आहे ना मम्मी. दिलला बाहेर जायचं असं बघा, दरवाजा खोलला की आमची दिल आली बाहेर, नाहीतर येत नाही. दिल. आता इथे बघा आपली पेज पिण्यासारखी थंड झालेली आहे. किती थिक आहे ते बघा तुम्ही आता. दिल, पेज पिते पिते हे घ्या मी पेज पिण्यासारखी थंड झाली. हा निघालं पायातून. त्याचा टाइम झाला ते स्वतः सांगते. झाला आता सोडून टाका. हे घे, चीअर्स. त्यांना पण चीअर्स कर आणि बाय बाय बोल. गेट वेल सून. कमेंट करा मम्मीला.